जलवा है हमारा। तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. युट्यूब चॅनल नाव आहे म्हणजे भावांनो मयूर क्रिएशन स्टेटस. तर भावांनो, जो काही स्पेशल व्हिडिओ आपण आजचा कशावर एडिट करणार भावांनो, तर तुम्ही आपलं टायटल आणि थंबनेल तर भावांनो बघितलं असेल, त्याच्यावर तुम्ही समजलं असेल भावांनो आपण आजचा व्हिडिओ कशावर एडिट करणार. तर भावांनो, जो काय आजचा स्पेशल व्हिडिओ आहे भावांनो, तो आपण बीट्सने एडिटिंग करणार, ती पण मराठी सॉन्गवर करणार आणि सॉन्ग एकदम ट्रेंडिंग असणार आहे आणि सॉन्ग तुम्हाला पुढे व्ह्यूमध्ये ऐकायलाच भेटणार आहे. तर भावांनो, तुम्हाला जास्त काही घाई करायची नाही. पहिल्यांदा तुम्हाला करायचं आपल्या चॅनल इथं पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं आहे आणि जी काही बाजूची बेल आयकॉन असणार आहे त्यावर सेट करून टाकायचं आहे. तर भावांनो, तुम्हाला पहिल्यांदा करायचं आहे, जर आजच्या व्हिडिओ जर तुम्हाला जर सर्व मटेरियल हवं असेल तर मटेरियल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. पण भावांनो, त्याला 4 अंकी पासवर्ड असणार आहे आणि मी पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठे बोलून दाखवला जाणार आहे. त्यासाठी भावांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचं आहे. तर भावांनो, अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर टेलिग्राम चॅनल जो काय आहे भावांनो नक्की जॉईन करा, कारण की तिथे डेली मटेरियल फ्रीमध्ये येत असतं भावांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवर. तर नक्की टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करा. टेलिग्राम चॅनल लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, छोटासा डेमो व्हिडिओ आहे भावांनो. डेमो व्हिडिओ पहिल्यांदा तुम्ही आपल्या इथे बघून घ्या. तुझ्यासारखा नाही कोणी माझ्या स्वप्नाचा तू राजा, तुझ्या प्रेमात चाललाय पोरी माझा दिल फुलटू दिवाना. कधी कधी पिक्चर दाखवला रे, कधी कधी मला पण फिरवायला रे, मी कधी. तर भावांनो, डेमो व्हिडिओ कसा आलाय कमेंट करून नक्की सांगा. तर मला भावांनो समजणार म्हणून की आजचा व्हिडिओ कसा झालाय ते. तर भावांनो, अजून आपल्या व्हिडिओ लाईक केलं असेल लाईक करा. चॅनल तुम्ही आपला पहिल्यांदा आला असेल तर भावांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि जी काही बाजूची बेल आयकॉन असणार आहे ते ऑलरेडी सेट करून टाकायचं आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप असेल तर त्याला ओपन करून घ्यायचं आहे. जर अलाइट मोशन ॲप तुमच्याकडे नसेल तर भावांनो काय करायचं, तुम्हाला जो काय आपला टेलिग्राम चॅनल भावांनो तुम्ही जॉईन केला असेल तर टेलिग्राम चॅनल तुम्हाला जो काय पिन केलेला मेसेज भेटणार वरती, तर भावांनो त्याच्यावर टच करायचं आहे आणि जो काय अलाइट मोशन एपीके असणार आहे तो तुम्हाला तिथून तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड करून झालं तर सिंपली अलाइट मोशन जो काय ॲप असणार आहे भावांनो तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन केलं तर तुम्हाला त्याचं इंटरफेस असं ओपन होणार आहे तुमच्यासमोर. तर तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, जे काय आजच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला 2 प्रिसेट भेटणार आहेत, बीटमार्क प्रिसेट लिंक आणि शेक प्रिसेट लिंक. ते दोन्ही इनपुट करून पहिल्यांदा आपल्या अलाइट मोशनमध्ये घ्यायचं आणि घेतल्यानंतर सिंपली खाली प्लस असणार भावनो, प्लसच्या साईडला भावनो प्रोजेक्ट असणार प्रोजेक्ट राहायचं आहे आणि जे काही 2 प्रिसेट तुम्हाला असे भेटणार आहेत त्यामधलं भावनो तुम्हाला काय करायचं आहे, बीटमार्क प्रिसेट लिंक आपले ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन केलं तुम्हाला प्लसवर टच करायचं आहे. इथे बघू शकता खाली प्लस असणार भावनो, प्लस असणार आहे आणि जे काही मी तुम्हाला सॉन्ग ॲड करून देतो तुम्ही बघू शकता ते बीट पण ॲड करून देईल. तर तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं, प्लसवर टच करायचं आहे, मीडियावर जायचं आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं भावनो, एक व्हिडिओ दिले असणार ते व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं भावनो. पण आपण पहिल्यांदा ती व्हिडिओ आहे भावनो, ते जे काही व्हिडिओ आहे भावनो ते ॲड करून घेऊया. तर भावनो, मटेरियलचं फोल्डर ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला एक व्हिडिओ दिले असणार ते व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करायचं. बघू शकता असे व्हिडिओ दिले असणार ते व्हिडिओ ॲड करायचे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर भावनो तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर या बीटवर यायचं, पहिल्या बीटवर आल्यानंतर भावनो या लेअरवर टच करायचं आहे आणि हा साऊंडचा ऑप्शन आहे, साऊंडचा ऑप्शन टच करून जो काय साऊंड असणार इथे कमी करून टाकायचं आहे. त्यानंतर भावनो पुन्हा असं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर भावनो ह्या पुन्हा लेअरवर टच करायचं आहे आणि जे काय थोडासा इथे एक्स्ट्रा आहे या व्हिडिओचा तर तो कसा डिलीट करायचा, हा 4थ्या नंबरचा ऑप्शन टच करून जो काय एक्स्ट्रा असणार असं डिलीट करून टाकायचं आहे. तर बघू शकता भावनो, एवढं झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लसवर टच करायचं आहे, मीडियावर जायचं आहे. यामध्ये तुम्हाला जे काय तुमचे फोटो ॲड करायचे असं फोटो ॲड करून घ्यायचं भावनो. फोटो ॲड केल्यानंतर एक्स्ट्रा असं 4थ्या नंबरचे ऑप्शन टच करून जो काय एक्स्ट्रा असणार असं डिलीट करून टाकायचं आहे. तर असे सर्व फोटो तुम्हाला शेवटपर्यंत भावनो जे काय बीट भेटणार त्यामध्ये ॲड करून टाकायचे आहेत. तर पटापट आपण सर्व फोटो शेवटपर्यंत भावनो ॲड करून टाकूया. तर बघू शकता ना, सर्व फोटो आपला ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला ते सिंपली काय करायचं आहे, इथे स्टार्टिंगला जायचं, तुम्ही पहिला फोटो आपला स्टार्ट तिथे यायचं आहे, प्लसवर टच करायचं आहे, मीडियावर जायचं आहे. यामुळे तुम्हाला जे काय रेड कलरची भावनो शॅडो पेनची सारखी दिली असणार ते ॲड करायचं आहे. भावनो मूव ट्रान्सफर यायचं आहे, 3ऱ्या नंबरचे ऑप्शन जायचं आहे आणि राईट साईडला असं स्क्रोल करून भावण्याची साईज वाढवायचं आहे. त्यानंतर भावनो वरती 1 नंबरचं ऑप्शन त्याच्यावर यायचं आणि याला वरती करून घ्यायचं भावनो. असं वरती करून झालं तर भावनो या लेअरवर टच करायचं आणि लेअरसुद्धा आपल्याला शेवटपर्यंत अशी वाढवून टाकायचं आहे. तर एवढं झालं तर तुम्हाला पुन्हा इथे बघू शकता, इथून आपण ही लेअर ॲड केली तिथे जायचं आहे, पहिल्या बीटवर आल्यानंतर प्लसवर टच करायचं आहे, मीडियावर जायचं आहे. यामुळे तुम्हाला टेक्स्ट पिन दिला असणार तो ॲड करून घ्यायचा. भावनो याला आपण मध्ये बघा असं ॲड करूया. तर असं ॲड करून झालं याची साईज जरा वाढवूया, ते मला माहिती आहे तुम्हाला येतच असतं कसं करायचं ते. तर भावनो हे ॲड करूया पहिल्यांदा आपण आणि जे काय आता एक व्हाईट कलरचे तुम्हाला बॉर्डर दिली असणार ते पण ॲड करून घेऊया भावनो पहिल्यांदा आपण. तर बघू शकता भावनो सर्व मटेरियल आपले ॲड करून झाले. तर आता तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं, जे काय आपण फोटो ॲड केले तर त्याला शेकेपेट लावायचं आहे. त्यासाठी काय करायचं भावनो, तुम्ही बॅक यायचं आहे, शेकेपेट प्रिसेट लिंकमध्ये जायचं भावनो आणि शेकेपेट प्रिसेट लिंकमध्ये आल्यानंतर हा पहिल्या नंबरचा काय फोटो, या फोटोचा इफेक्ट आपल्याला पहिल्यांदा इथे कॉपी करून घ्यायचं आहे. बघू शकता कसं कॉपी करतो ते पण दाखवून देतो भावनो मी तुम्हाला. तर व्हिडिओ जो काय फोटोचं लेअर आहे भावनो त्याच्यावर टच करायचं आहे, इफेक्टवर गेल्यानंतर 3 डॉट राहायचं आहे, कॉपी पेट करायचं आहे. त्यानंतर भावनो इथून बॅक यायचं आहे आणि भावनो पुन्हा आपला जो काय मेन प्रोडक्ट असणार आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि मेन प्रोडक्ट ओपन झाल्यानंतर भावनो तुम्हाला जिथून पहिला फोटो आपला स्टार्ट द्यायचा आहे आणि हा पहिला नंबरचा जो काय फोटो भावनो त्या फोटोच्या लेअर तुम्हाला असं टच करायचं आहे, इफेक्ट गेलं तर 3 डॉट राहायचं आहे, कॉपी केलेला इफेक्ट असेल तुम्हाला इथे पेस्ट करून टाकायचं आहे. तर भावनो बघू शकता या पहिल्या नंबरचा फोटो आहे त्याला इफेक्ट लावून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक फोटो जोडायचा आहे आणि नेक्स्ट फोटोला हाच इफेक्ट लावायचा आहे. तर भावनो पुन्हा काय करायचं आहे, फोटोला इफेक्ट लावून झाल्यानंतर पुन्हा एक फोटो सोडायचा आहे, नेक्स्ट फोटोला असा इफेक्ट लावून टाकायचं आहे. तर तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, एक फोटोला इफेक्ट लावून झाल्यानंतर शेवटपर्यंत भावनो तुम्हाला एक फोटोला इफेक्ट लावून झाल्यानंतर पुढचा फोटो सोडायचा आहे आणि त्याच्या पुढच्या फोटोला इफेक्ट लावायचा आहे. असंच करत तुम्हाला शेवटपर्यंत जे काय
एक एक फोटोला इथे इफेक्ट लावायचे शेवटपर्यंत आणि एक मधला फोटो सोडून द्यायचा आहे. तर भावांनो पटापट असंच प्रोसेस ही पहिल्यांदा कंप्लीट करून टाकूया आपण शेवटपर्यंत. तर भावांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण बघू शकता ते एक एक फोटोला इफेक्ट लावला आणि नेक्स्ट फोटो सोडून दिला. तर आता त्यासाठी काय करायचं भावांनो, तुम्हाला पहिल्यांदा जे काही फोटो सोडला त्याला इफेक्ट लावायचं राहिले तर त्यासाठी काय करायचं, तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रीसेटिंगमध्ये जायचं भावांनो आणि शेक इफेक्ट प्रीसेटिंगमध्ये आल्यानंतर हा दुसरा नंबरचा इफेक्ट आपल्याला जो काय फोटोचा इफेक्ट आहे भावांनो तो कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो काय मेन फोटो असणार म्हणून तो ओपन करून घ्यायचा आहे आणि जिथून आपला पहिला फोटो स्टार्ट तिथे यायचा आहे आणि पहिला फोटोला इफेक्ट लावून झाला आहे, दुसऱ्या फोटोला इफेक्ट नव्हता लावला म्हणून तर दुसरा नंबरचा फोटो आहे त्या फोटोची लेअर तुम्हाला टच करायचं आहे. इफेक्ट केल्यानंतर 3 डॉट राहायचं आहे आणि जो काय कॉपी केलेला इफेक्ट असतो तुम्हाला इथे पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता या दुसरा नंबरचा जो काय फोटो आहे त्याला आपण इफेक्ट लावून झाला आहे, तिसऱ्या फोटोला इफेक्ट लावलेला आहे, चौथ्या फोटोला आपण इफेक्ट नव्हता लावला. तर म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, या फोटोला इफेक्ट लावला असेल, ज्या फोटोला आपण इफेक्ट नसेल लावला एक फोटो सोडायचा आहे आणि नेक्स्ट फोटोला इफेक्ट लावून टाकायचं आहे. तर बघू शकता ज्या फोटोला आपण इफेक्ट नाही लावला त्याच फोटोला हा इफेक्ट लावायचा शेवटपर्यंत. तर पटापट सर्व फोटोला लावून शेवटपर्यंत जे काही इफेक्ट आहे म्हणून शेवटपर्यंत आपण इथे लावून टाकूया. तर इथे बघू शकता म्हणून सर्व फोटोला आपला इफेक्ट लावून झाले. तर भावांनो अजून आपल्या व्हिडिओ लाईक केलं असेल लाईक करा. चॅनल तुम्ही आपण जे काही पहिल्यांदा झालं असेल तर चॅनल तुम्हाला नक्की सबस्क्राईब करायचं भावांनो आणि जे काही बाजूची बेल आयकन असणार आहे ते ऑलरेडी सेट करून टाकायचं आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं भावांनो, तर मी तुम्हाला आता काय करणार भावांनो, ते जे काही मी मटेरियलला पासवर्ड सांगणार होतं तर भावांनो मी तुम्हाला आता पासवर्ड सांगत आहे. तर पासवर्ड भावांनो 1818. तर भावांनो लवकर जा आणि मटेरियल डाउनलोड करा. तर भावांनो तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा असेल तर वरती सेटिंगच्या साईडला इथे बघू शकता ऑप्शन आहे, त्या ऑप्शन टच करायचं आहे आणि खाली एक्सपोर्ट असणार ते एक्सपोर्ट करून टाकायचं आहे आणि नंतर तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये भावांनो सेव्ह करून टाकायचं आहे.